नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्रीकांत टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे की अनुश्री मानेचा नंबर कसा घ्यायचा. अनुश्री माने म्हणजे तुमची आमची लाडकी नीलू. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीसुद्धा ऑलवर करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो, मोबाईल स्क्रीनवर आल्याबरोबर तुम्हाला जायचं आहे तुमचा डाटा ऑन करायचा आहे. मित्रांनो, डाटा माझा जे आहे मी ऑन केलेला आहे. तुमचा डाटा ऑन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे इंस्टाग्राममध्ये जायचं आहे. इंस्टाग्राममध्ये गेल्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ मला वाटते खूपच छोटासा होईल पण खूपच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तुम्हाला ह्यात अनुश्री मानेचा मोबाईल नंबर किंवा मिळून जाईल किंवा मित्रांनो जरी तुम्हाला मोबाईल नंबर नाही तिथे मिळाला, अनुश्री मानेचा जरी त्यांचा मोबाईल नाही मिळाला तरी तुम्ही सिंपल त्यांच्यावर मेसेज करू शकता, त्यांच्यावर चॅटिंग करू शकता. तर कशी करू शकता तर चला व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. आपला चॅनल जे आहे ओपन झालेला आहे. तसं तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, तुम्हाला जायचं इथे सर्च बॉक्समध्ये टाकायचं आहे अनुश्री मानेचं मेसेज टाईप केलं होतं. मित्रांनो ही आलेली आहे इंस्टाग्राम आय डीत गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिंपल त्यांना फॉलो करायचं आहे. तर मी पहिल्यांदा त्यांना पहिलंच फॉलो करून ठेवलं आणि ही ती इंस्टाग्रामची आय डी दुसरी होती. तर मित्रांनो इथे तुम्हाला फॉलो बटन जे आहे ते दिसेल, तर तिथे तुम्ही फॉलो करून टाका. फॉलो केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे खूप काही ऑप्शन दिसायला मिळते. मेसेज, तर तुम्हाला ते मेसेजमध्ये क्लिक करायचं आहे. मेसेजवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये एकच लिहायचं आहे अनुश्री मॅडम किंवा अनुश्री निस्तल्या, अनुश्री मॅडम तरी लिहा किंवा अनुश्री प्लीज माय नंबर किंवा तुम्ही काही सर्च करू शकता. प्लीज मला नंबर द्या मराठीतून तरी करू शकता किंवा हिंदीमधून केलं तरी चालेल किंवा मराठीतून केलं तरी चालेल किंवा इंग्लिशमधून केलं तरी चालेल. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. इथे सिंपल सेटवर दाबायचं आहे किंवा इथे तुम्ही त्यांच्याबरोबर बोलू सुद्धा शकता. इथे जसे तुम्ही माईकवर दाबून धरता तर तुम्ही त्यांच्याबरोबर बोलू सुद्धा शकता. तर मित्रांनो आता जरा व्हिडिओ चालू आहे त्यामुळं हा माईक ओपन होत नाही, तर तुम्ही बोलू शकता. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला इथेच हा व्हिडिओ खतम करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय भारत.